गोमंत मराठी अकादमीची आयतारा पेडण्या बसका जाली। पेडण्या तालुक्यान गावागावाप्रमाण कमिटी निवडपाचो थाराव घेतला। मराठीक राज्यभाषा म्हण गोंयांत दिवचो अशी मागणी मराठी अकादमीन केल्या। ह्या वेळार प्रदीप घाडी आमोणकार, मच्छंद्रनाथ च्यारी आणि हेर मानेस्त हजर आशिल्ले। आरडीएक्स ब्युरो रिपोर्ट। झुकता माप दिलं आणि कोकणी भाषेला राजभाषेचा दर्जा दिला, परंतु त्यावेळेला आपल्या राजकीय नेत्यांना एक सुवर्ण संधी होती की मराठीला राजभाषेचा दर्जा गोमंतकामध्ये देण्यासाठी, परंतु हा विषय घडलेला नाही, परंतु संधी गेलेली नाही। आता बरेचसे नाट्य कलाकार म्हणा, सर्व साहित्यिक म्हणा, एक जोमाने मराठीसाठी कार्यरत आहेत, आपापल्या परीने कार्यरत आहेत। ह्या दोन्ही गोष्टीला आजचे राजकारणी उचलून धरतात, त्यांचा निषेध। राजकीय लोकांनी सारासार बुद्धी वापरून वास्तविक जनतेला न्याय द्यायचा आहे, भाषेला न्याय द्यायची गरज नाहीये। भाषा स्वयंसमृद्ध आहे, भाषेला कुणाचा काही ऑक्सिजन पाहिजे असं काहीच नसते, हे ते कोकणीवाद्यांनी समजून घ्यायला पाहिजे। आज एक राजभाषा कायद्याचा जो म्हणजे विभत्स उपयोग होतोय गोव्यात, त्याचं एक तुम्हाला उदाहरण सांग। मराठी काही करून मराठी संपवायची हे मनोरपरिकर्त धोरण आहे, जे परत बहुजन समाजाला मागे खेचायचं हे राजकारण आहे। हे त्यांनी हिंमत पहिल्या निवडणुकीला ह्या उच्चभ्रू लोकांनी कोणाची हिंमत नाही झाली ते निवडून येण्यासाठी। आज सगळीकडे तेच, आज दिगंबर कामत सगळे तेच दिसतात सगळीकडे। हे काय चाललंय काय, म्हणजे एक फार मोठा अन्याय होत आहे आणि हा अन्याय तुम्ही पेटून उठल्याशिवाय ते होणार नाही। त्यासाठी आपल्याला ही पहिली सुरुवात आहे। आम्ही तर ठरवलेलं आहे की गोवाभर आंदोलन करायचं आहे, पेडण्यातून ही सुरुवात केलेली आहे। ही आज ही आपली पहिली बैठक आहे।